संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील श्रीदेव जयतीर उत्सवाला 19 मे पासून सुरुवात होत असून भाविकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे। तुळस येथील श्रीदेव जयतीर हे अतिशय जागृत देवस्थान आहे। नराचा नारायण म्हणजेच माणसाचा झालेला देव म्हणून भक्तांच्या हाकेला धावणारा श्रीदेव जयतीर हे तुळसचं ग्रामदैवत। या श्री जयतीर देवाचा वार्षिक जत्रोत्सव 19 मे पासून सुरू होतोय। या उत्सवाला हजारो भाविक उपस्थित राहत असल्यानं येथील गावकर मंडळी, तुळस देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमितीनं, ग्रामस्थ यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलंय। जयतीर मंदिर परिसरातील देवघर तसेच इतर मंदिरांना आकर्षक रंगरंगोटी करण्यात आली आहे। मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकानं थाटण्यास व्यापाऱ्यांची लगबग सुरू झाली आहे। या उत्सवास मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्गसह नजीकच्या गोवा राज्यातून भाविक देवदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात। यावर्षी जयतीर आणि कवळास मे महिन्यातच येत असल्या कारणानं गर्दीचा उच्चांक होणार असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय। दरम्यान 11 दिवस चालणाऱ्या या जयतीर उत्सवाची सांगता कवळास उत्सवानं होणार आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।